नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईल मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आंब्याचा सीझन चालू आहे, तर आज आपण पाहणार आहोत आंबट गोड तिखट अशा सर्व चवींचे अस्सल मालवणी पिकलेल्या रायवळ आंब्यांचे रायते। आंब्याचे रायते बनविण्यासाठी इथे मी काही रायवळ आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत। हे आंबे आकाराने जरासे छोटेसे असतात। या आंब्यांना झाडी आंबे किंवा आंबलीचे आंबे असेही म्हणतात। जर रायवळ आंबे उपलब्ध नसतील तर इतर कुठलेही आंबे घ्यावेत, फक्त ते थोडेसे आंबट असावेत। आता प्रथम आपण या आंब्याचा देठाकडचा भाग कापून टाकूया आणि त्याची ही साल काढून सालीचा पण रस पिळून घेऊया। आता हा आंबा सुद्धा थोडासाच दाबून पिळून घ्यावा। अशा पद्धतीने आपण सर्व आंबे सोलून घेऊ। इथे मी सर्व आंबे सोलून घेतले आहेत आणि फक्त यातील 5 आंब्यांचा पूर्ण रस काढून कोई टाकून दिली आहेत। त्यामुळे आपल्याला रायत्यासाठी छान रस पण मिळतो। रायतं बनविण्यासाठी सोलून घेतलेले आंबे इथे आहेत। तसेच अर्धी वाटी गूळ घेतला आहे। हा गूळ आपल्याला आंब्याच्या आंबटपणानुसार कमी जास्त करायचा आहे। 2 चमचे ओलं खोबरं, 1 चमचा लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी तूप, मोहरी, हिंग, 8 ते 10 मेथीचे दाणे आणि जिरं। मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, जिरं आणि मेथीचे दाणे थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ। गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया। तूप तापल्यानंतर त्यामध्ये हिंग आणि मोहरी घालूया। मोहरी तडतडली की त्यावरती आंबे आणि रस घालून घेऊया। यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, 1 चमचा लाल तिखट आणि वाटून घेतलेलं ओलं खोबरं घालूया आणि छान मिक्स करून घेऊया। रायत्याला थोडीशी उकळी यायला लागली की आपण यामध्ये गूळ घालून घेऊया। इथे मी सगळं गूळ वापरलं आहे। रायत्याला एक उकळी आल्यानंतर मंद आचेवरती आपण हे रायतं 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया, म्हणजे तिखट मीठ गूळ जे आहे ते आपल्या रायत्याला व्यवस्थित लागेल। रायत्याला रंग खूप छान आलाय, आंबट गोड तिखट अशी मस्त टेस्ट पण आली आहे। आता आपलं रायतं तयार झालंय, तर गॅस ऑफ करूया। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।